दीक्षू आणि माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत भेंडी फ्राय। तर त्यासाठी इथे मी भेंडी घेतली आहेत। त्यांना चांगलं धुवून सुक्या कपड्याने पुसून घेतलं होतं आणि त्यानंतर मी भेंडीना असं बारीक बारीक कापून घेतलेलं आहे। तर चला तर मग आता आपण भेंडी फ्राय कशी करायची ते बघूया। आपल्याला भेंडी फ्राय बनवण्यासाठी सर्वात पहिलं आपल्याला भेंडी ही भाजून घ्यायची आहे। इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की भेंड्यामधला चिकटपणा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही बघू शकता माझ्या काळीला चिकटते आहे, म्हणजे माझ्या भेंडीमध्ये अजूनही चिकटपणा आहे। तर याला मी व्यवस्थित भाजून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते। हे बघा, इथे तुम्ही आता बघू शकता मी मस्त भेंडी अशी भाजून घेतलेली आहे आणि कुठेही चिकटपणा नाही आहे। तर आता आपण यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत। तर इथे मी थोडंसं तेल घालून घेते, 1 चमचाभर। त्यानंतर आपल्याला पुन्हा हे असं व्यवस्थित थोडं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून भेंड्यांना तेल लागलं पाहिजे। तर आता इथे आपली भेंडी चांगली भाजून झालेली आहे। तर आता मी काढून घेते एका भांड्यात। आणि आता आपल्याला भेंड्याची भाजी करायची आहे, म्हणजेच भेंडी फ्राय करायची आहे। तर त्यासाठी आपण तोच तवा घेतला होता आणि तसाच तापत ठेवला होता मी। आणि आता यामध्ये मी तेल घालून घेणार आहे। तेल चांगलं तापलं आहे, तर आता यामध्ये मी मिरच्या घालून घेते। त्यानंतर इथे आता कांदा घालून घ्यायचा आहे। तर इथे मी कांदा घालून घेते। कांदा जोपर्यंत ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे। आपल्याला हलका ब्राऊन करायचा आहे, आपल्याला जास्त करपवायचा नाही आहे कांदा। तर सॉरी फ्रेंड्स, इथे माझी व्हिडिओ थोडी बंद झाली होती, त्यामुळे मला ही शूट करता आली नाही। इथे मी कांद्यामध्ये हळद आणि कोकम घातलेला आहे आणि तेही आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे। आणि आता आपण यामध्ये भेंडी घालून घेणार आहोत। भेंडीला आता कांद्यामध्ये परतवून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता आपल्याला आता जास्त भाजी शिजवायची नाही, कारण आपण भेंडी आधीच भाजली होती, त्यामुळे आपल्याला भाजी आता जास्त शिजवायची गरज नाही। आणि इथे आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे। इथे आता मी पुन्हा थोडं भाजीमध्ये तेल घालणार आहे। आणि आता आपल्याला इथे शेवटी ओलं खोबरं घालायचं आहे। तर आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं असंच आपल्याला गॅसवरती शिजत ठेवायचं आहे। आणि इथे आता तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भेंडी फ्राय रेसिपी तयार आहे। तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि त्याचसोबत जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका।